Hello guys, now let's discuss about the bryophytes. तर ब्रायोफाइट्समध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहतो ब्रायोफाइट्स इन्क्लूड्स द व्हेरियस मॉसेस आणि लिव्हरवर्ट्स. ब्रायोफाइट्समध्ये काय इन्क्लूड आहे मॉसेस आणि लिव्हरवर्ट दॅट आर फाउंड कॉमनली इन द मॉइस्ट शेडेड एरिया इन द हिल्स. कुठे आढळतात हे मॉइस्ट शेडेड एरिया इन द हिल्समध्ये आढळतात. आता या डायग्राम लिहिलेलं ते डायग्राम पाहून घेऊ आपण एकदा आधी. तर सगळ्यात पहिली ही डायग्राम जी आहे ही कशाची दिलेली आहे मर्चन्शियाची दिलेली बरोबर आहे. ही कशाची मर्चन्शियाची म्हणजे पहिलं फिमेल थॅलस आहे दुसरं मेल थॅलस आहे. तर कोणती डायग्राम आहे ही. तर या ठिकाणी हे काय हे मर्चन्शियाची डायग्राम आहे. हे फिमेल आहे आणि हे मेल आहे. हे कसं ओळखणार आपण परीक्षा दिलं तर या ठिकाणी हे फूल पाहायचं. हे फूल हे या ठिकाणी या फुलापासून आपल्याला ओळखता येतं. हे असं फूल जर दिसेल तर हे फिमेल आहे आणि हे काय फिमेल थॅलस आणि हे काय असं असं वेडवाकडं सुकलेलं दिसलं तर अँथ्रिडिओफोर आहे हे. आणि या ठिकाणी असं फुल दिसलं तर आर्चिगोनिओफोर. हे काय मेल थॅलस आहे हे फिमेल थॅलस आहे. ओके. त्यानंतर आता आपण पाहतो हे दुसरं म्हणजे मॉसेस. हे वरचे कोणते होते हे लिव्हरवर्ट्स होते. हे खालचे दोन कोणते डायग्राम आहेत त्या मॉसेसच्या डायग्राम आहे. ओके. त्या मॉसेसमध्ये हा पहिला आहे फ्युनेरिया आहे दुसरा कोणता आहे स्पॅग्नम. पहिला फ्युनेरिया दुसरा स्पॅग्नम. फ्युनेरियामध्ये काय हे जे खालचं आहे ते गॅमेटोफाईट आणि वरचं आहे ते स्पोरोफाईट. ओके. तर गॅमेटोफाईटमध्ये काय हे सगळ्यात खालचे रायझॉइड्स आहे त्याच्यावर हे मेन एक्सिस आहे. त्याच्यानंतर या गॅमेटोफाईटवर हे इथं लिव्ज आहेत आणि या लिव्जच्या इथं खालून एक हे निघालेलं हे वरचं आहे हे आहे स्पोरोफाईट. याला काय म्हणायचं स्पोरोफाईट. ओके. हे स्पोरोफाईट तीनमध्ये स्पोरोफाईटचे तीन आहेत प्रकार. याच्यामध्ये एक म्हणजे हे लिव्ज आहेत दुसरं सीटा आहे आणि कॅप्सूल आहे. नाही लिव्ज गॅमेटोफाईट्स आहे आणि या ठिकाणी या स्पोरोफाईटचं एक खाली एक टोकाला एक इथं आहे फूट. हे फूट सीटा आणि कॅप्सूल. ओके. कॅप्सूल सगळ्यात वर हे सीटा आणि सगळ्यात खाली आहे फूट. आणि गॅमेटोफाईटमध्ये हे लिव्ज आहेत मेन एक्सिस आहे आणि रायझॉइड्स आहे. ओके. त्यानंतर स्पॅग्नम. आता स्पॅग्नम पाहू. स्पॅग्नम काय मॉसेसच आहे. त्याच्यामध्ये इथं खालचं हे जे इथं मधलं जे आहे हे कोणतं आहे आर्चिगोनियल ब्रँच आहे. आणि त्याच्यानंतर हे जे बाहेरचे हे या मधल्याच्या बाहेरचे हे जे आहे ते पानासारखे ते काय अँथ्रिडियल ब्रँच आहे. ओके. तर हे वरचं हे कोणते अँथ्रिडियल ब्रँच आहे आणि जे मधलं एक्सिस आहे हे याला काय म्हणायचं आर्चिगोनियल ब्रँच. ओके गाईज. त्यानंतर आता आपण पाहतो तर ब्रायोफाइट्स आर कॉल्ड ॲज द ॲम्फिबियन्स ऑफ द प्लांट किंगडम. ब्रायोफाइट्सला आपण काय म्हणतो ॲम्फिबियन्स ऑफ द प्लांट किंगडम. कारण दीज प्लांट कॅन लिव्ह इन द सॉईल बट आर डिपेंडंट ऑन द वॉटर फॉर द सेक्शुअल रिप्रोडक्शन. हे सॉईलमध्ये तर राहू शकतात पण हे डिपेंडंट ऑन द वॉटर फॉर द सेक्शुअल रिप्रोडक्शन. दे युजली ऑकर इन द डॅम्प ह्युमिड आणि शेडेड लोकॅलिटीज. कुठं फाउंड होतात ते कुठं असतात ते डॅम्प ह्युमिड आणि शेडेड लोकॅलिटीजमध्ये असतात. दे प्ले अन इम्पॉर्टंट रोल इन द प्लांट सक्सेशन ऑन द बेअर रॉक्स. हे यांचं इम्पॉर्टंट रोल कोणता आहे प्लांट सक्सेशन ऑन द बेअर रॉक्सवर प्लांट सक्सेशन हे यांचं इम्पॉर्टंट रोल आहे. हे एक महत्त्वाचं आहे. दे प्ले अन इम्पॉर्टंट रोल इन द प्लांट सक्सेशन ऑन द बेअर रॉक्स. ओके. प्लांट सक्सेशन ऑन द बेअर रॉक्स हे एक त्याचं इम्पॉर्टंट रोल. त्यानंतर आता आपण पाहूया ब्रायोफाईटची लाईफ सायकल. तर ब्रायोफाईटची लाईफ सायकल ही मेन त्यांची जी प्लांट बॉडी ती गॅमेटोफाईटिक राहते. ओके. गॅमेटोफाईट हॅप्लॉइड गॅमेटोफाईट. ओके. तर गॅमेटोफाईट कसं राहतो यन राहतो हॅप्लॉइड. त्यानंतर हे जे गॅमेटोफाईट आहे हे दोन प्रकारचे गॅमेटोफाईटमध्ये दोन सेक्स ऑर्गन असतात आणि कोणकोणते अँथेरिडिया आणि अर्चिगोनिया. अँथेरिडिया आणि अर्चिगोनिया काय सेक्स ऑर्गन्स आहेत आणि हे सेक्स ऑर्गन कसे राहतात मल्टीसेल्युलर सेक्स ऑर्गन. दिस सेक्स ऑर्गन आर द मल्टीसेल्युलर सेक्स ऑर्गन्स. ओके. त्यानंतर गॅमेटोफाईटमध्ये सेक्स ऑर्गन कोणते अँथेरिडिया आणि अर्चिगोनिया. त्यानंतर आपण पाहतो हे जे अँथेरिडिया आहेत हे काय करतात हे अँथेरिडिया काय करतात मेल गॅमेट हे करतात सिक्रेट करतात. मग मेल गॅमेटला काय म्हणतो आपण अँथेरोझॉइड्स. ओके. तर अँथेरोझॉइड्स कसे असतात बायफ्लॅजिलेटेड असतात. ओके. आणि अर्चिगोनियामध्ये काय एग आहे त्यानंतर अर्चिगोनियामध्ये काय प्रोड्यूस करतो एक प्रोड्यूस करतो. अर्चिगोनिया काय एक प्रोड्यूस करतो. अँथेरिडिया काय अँथेरोझॉइड्स प्रोड्यूस करतात. अर्चिगोनिया एक प्रोड्यूस करतो. अँथेरोझॉइड्स कसे असतात बायफ्लॅजिलेटेड असतात आणि हे जे सेक्स ऑर्गन्स आहेत ते दोन्ही अँथेरिडिया आणि अर्चिगोनिया हे कसे असतात मल्टीसेल्युलर सेक्स ऑर्गन्स. ओके. आणि जेव्हा हे प्रोड्यूस मेल हे जे गॅमेट्स अँथेरोझॉइड्स आणि एग जेव्हा फ्यूज होतात तेव्हा काय बनतं झायगोट बनतं. ओके. झायगोट कसं राहतं 2n डिप्लॉइड राहतं. त्यानंतर याच्यामध्ये मायटोसिस होतं एम्ब्रिओ बनतो. त्यानंतर हा एम्ब्रिओला
एम्ब्रिओ नंतर लगेच रिडक्शन डिव्हिजनमध्ये न जाता हा काय बनतो, स्पोरोफाईट बनतो. ओके, हा काय बनतो, स्पोरोफाईट. त्यानंतर स्पोरोफाईटपासून काय बनणार, स्पोर मदर सेल्स. स्पोरोफाईटपासून काय बनणार, स्पोर मदर सेल्स. स्पोर मदर सेल पण कसे राहतात, डिप्लॉइड राहतात. मग स्पोर मदर सेलमध्ये जेव्हा स्पोरिक म्युओसिस होतं तेव्हा स्पोर्स बनतात. स्पोर्स कसे असतात, हॅप्लॉइड्स असतात. स्पोर मदर सेल कसे डिप्लॉइड असतात, स्पोर कसे असतात, हॅप्लॉइड असतात. त्यानंतर जेव्हा या स्पोरचं जर्मिनेशन होतं तेव्हा दोन प्रकारे, एक म्हणजे लिव्हर वर्ड्समध्ये आणि मॉसेसमध्ये. तेव्हा जर्मिनेशन होऊन जे लिव्हर वर्ड्स असतात ते डायरेक्ट गॅमेटोफाईट तयार करतात. तर जे मॉसेस असतात ते मॉसेसचं जेव्हा जर्मिनेशन होतं स्पोर्सचं तेव्हा ते काय करतात, प्रोटोनिमा करतात. तेव्हा ते काय करतात, प्रोटोनिमा तयार करतात. आणि मग हे प्रोटोनिमावर काय बड तयार होतात. आणि मग ते बड आर फॉर्म्ड ऑन द प्रोटोनिमा अँड इच बड डेव्हलप्स अँड फॉर्म अ गॅमेटोफाईट. हा प्रत्येक बड डेव्हलप होतो आणि गॅमेटोफाईट बनतो. तर ओके, त्यामध्ये आपण काय पाहिलं, जेव्हा स्पोर हे जर्मिनेट होतात तेव्हा लिव्हर वर्ड काय करतात, डायरेक्ट गॅमेटोफाईट तयार करतात. पण मॉसेस काय करतात, जर्मिनेशन होऊन प्रोटोनिमा तयार करतात. प्रोटोनिमावर बड तयार होतात आणि प्रत्येक बड डेव्हलप होतो गॅमेटोफाईटमध्ये. ही झाली त्याची लाईफ सायकल. तर एकदा पुन्हा गॅमेटोफाईट हे सगळ्यात पहिल्यांदा मेन प्लॅन्ट बॉडी. त्यानंतर ते त्याच्यामध्ये दोन सेक्स ऑर्गन आहेत, अँथेरिडिया आणि आर्चिगोनिया. आर्चिगोनिया असतो फ्लास्क शेप्ड. हे दोन्ही पण असतात मल्टीसेल्युलर सेक्स ऑर्गन्स. अँथेरिडिया प्रोड्यूस करतो अँथेरोझॉइड्स, हॅप्लॉइड मेल गॅमेट. त्यानंतर आर्चिगोनिया प्रोड्यूस करतो एग हे फिमेल गॅमेट तयार करतं. त्यानंतर अँथेरोझॉइड असतात बायफ्लॅजिलेट. ते जेव्हा वाटरमध्ये फ्यूज होतं तेव्हा काय होतात, झायगोटपासून एम्ब्रिओ नंतर स्पोरोफाईट, मग स्पोर मदर सेल्स, मग स्पोरिस मिओसिसमध्ये स्पोर्स तयार होणार. स्पोर्समध्ये जर्मिनेशन होऊन डायरेक्ट जे गॅमेटोफाईट कोण तयार करणार, लिव्हर बर्ड्स. त्यानंतर जर्मिनेशन प्रोटोनिमा, मग बड हे कोणामध्ये होणार, मॉसेसमध्ये होणार. ओके, त्यानंतर आता आपण पाहूया. तर आता हीच लाईफ सायकल आपण NCERT मध्ये जशी दिली तशी पाहू. ओके, तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय, प्लांट बॉडी ऑफ द ब्रायोफाईट इज मोर डिफरन्शिएटेड दॅन दॅट ऑफ द अल्गी. इट इज द थॅलस लाईक अँड द प्रोस्टेट इरेक्ट अँड अटॅच टू द सबस्ट्रॅटमला अटॅच असते, बरोबर आहे. आणि सबस्ट्रॅटमला अटॅच असते बाय द युनिसेल्युलर ऑर द मल्टीसेल्युलर रायझॉइड कसे असतात, युनिसेल्युलर किंवा मल्टीसेल्युलर रायझॉइड्स. ओके, आणि त्यानंतर दे लॅक द ट्रू रूट स्टेम ऑर द लीव्ज. आणि त्यांना ट्रू रूट स्टेम किंवा लीव्ज नसतात. ओके, दे लॅक द ट्रू रूट स्टेम ऑर द लीव्ज त्यांना नसतात. दे मे possesses the root like, leaf like or the stem like structure and the main plant body of the bryophyte is the haploid. Main plant body of the bryophyte ची कशी haploid आहे पाहिली आपण, गॅमेटोफाईट. इट प्रोड्युसेस द गॅमेट्स. गॅमेटोफाईट काय करतं, गॅमेट्स तयार करतं, बरोबर आहे. हेन्स त्यांना मानायचं गॅमेटोफाईट. आणि सेक्स ऑर्गन्स इन द ब्रायोफाईट आर द मल्टीसेल्युलर. सेक्स ऑर्गन कसे पाहिले आपण, मल्टीसेल्युलर, आताच पाहिले, बरोबर आहे. त्यानंतर मेल सेक्स ऑर्गन त्याला मानायचं अँथेरिडियम. दे प्रोड्युसेस द बायफ्लॅजिलेट अँथेरोझॉइड. कसे अँथेरोझॉइड कसे तयार असतात ते बायफ्लॅजिलेट असतात. त्यानंतर फिमेल सेक्स ऑर्गन कॉल्ड द आर्चिगोनियम इज द फ्लास्क शेप. कसं राहतं, फ्लास्क शेप राहतं. अँड प्रोड्युसेस अ सिंगल एग. हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे. आर्चिगोनियम काय करतो, एकच एग तयार करतो. आर्चिगोनियम प्रोड्युसेस द सिंगल एग. द अँथेरोझॉइड्स आर रिलीज इन टू द वॉटर वेअर दे कम इन कॉन्टॅक्ट विथ द आर्चिगोनियम. ह्या वॉटरमध्ये जेव्हा अँथेरोझॉइड रिलीज होतात तेव्हा काय कम इन कॉन्टॅक्ट विथ द आर्चिगोनियम अँड अँथेरोझॉइड फ्युजेस विथ द एग टू प्रोड्यूस द झायगोट. अँड झायगोट डू नॉट अंडरगो द रिडक्शन डिव्हिजन. झायगोट काय रिडक्शन डिव्हिजनमध्ये जात नाही. त्यानंतर काय, इमिडिएटली ते प्रोड्यूस द मल्टीसेल्युलर बॉडी कॉल्ड द स्पोरोफाईट. त्याला आपण काय म्हणतो, लगेच ते स्पोरोफाईट बनतो. ते रिडक्शन डिव्हिजनमध्ये न जाता ते एक मल्टीसेल्युलर बॉडी तयार करतं, त्याला म्हणतो आपण स्पोरोफाईट. कोणती बॉडी, मल्टीसेल्युलर राहते. ओके, त्यानंतर स्पोरोफाईट इज नॉट द फ्री लिव्हिंग बट अटॅच टू द फोटोसिंथेटिक गॅमेटोफाईट. स्पोरोफाईट कुठं चिटकलेला राहतो, गॅमेटोफाईटला चिटकलेला राहतो. आपण सुरुवातीला त्या डायग्राममध्ये पाहिलं, कोणाच्या मॉसेसमध्ये, फ्युनेरियाच्या. तर स्पोरोफाईट इज नॉट फ्री लिव्हिंग बट अटॅच टू द फोटोसिंथेटिक गॅमेटोफाईट अँड डेराइव्स द नरिशमेंट फ्रॉम इट. आणि त्याच्यापासून नरिशमेंट घेतो, कोणापासून, गॅमेटोफाईट पासून नरिशमेंट घेतो स्पोरोफाईट. अँड सम सेल्स ऑफ द स्पोरोफाईट अंडरगो द रिडक्शन डिव्हिजन. ते स्पोरोफाईटचे काही सेल अंडरगो द रिडक्शन डिव्हिजन टू प्रोड्युसेस द हॅप्लॉइड स्पोर्स. स्पोर कसे असतात, हॅप्लॉइड असतात. आणि दी स्पोर जर्मिनेट टू द गॅमेटोफाईट. ओके,
तर यामध्ये आपण आता महत्त्वाचे पॉईंट कोणते पाहिले, तर सगळ्यात पहिल्यांदा ब्रायोफाईटचे जे रायझॉइड्स असतात ते कसे असतात, युनिसेल्युलर किंवा मल्टीसेल्युलर हे दोन्ही असतात. ओके. त्यानंतर याचे जे सेक्स ऑर्गन्स असतात कोणते, अँथेरिडिया आणि अर्चिगोनिया हे कसे असतात, मल्टीसेल्युलर असतात. सेक्स ऑर्गन कसे असतात, मल्टीसेल्युलर असतात. रायझॉइड कसे असतात, युनिसेल्युलर आणि मल्टीसेल्युलर. त्यानंतर अँथेरोजॉइडला म्हणतो आपण मेल गॅमेट, ते कसे असतात, बायफ्लॅजिलेट असतात, हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर अर्चिगोनिया काय आहे, फ्लास्क शेप्ड आहे. अर्चिगोनियाचा शेप कसा आहे, फ्लास्क शेप आहे. आणि तिथं की एकच एक तयार करतो, अर्चिगोनिया एकच एक तयार करतो. इट प्रोड्युसेस द सिंगल एग अँड झायगॉट डू नॉट अंडरगो द रिडक्शन डिव्हिजन. झायगॉट काय रिडक्शन डिव्हिजनमध्ये जात नाही आणि इमिडिएटली प्रोड्युसेस द स्पोरोफाईट, म्हणजे स्पोरोफाईट काय राहतो, 2N राहतो आणि प्रोड्युसेस द मल्टीसेल्युलर बॉडी. आणि आपण पाहिलं स्पोरोफाईटपासून स्पोर बनतो. ओके, हॅप्लॉइड स्पोर्स असतात ते.